तर मुंबई सायन रेल्वे स्थानकांदरम्यान रुळांवर पाणी साचल्यामुळे ठाण्यापासून सीएसएमटीच्या दिशेनं लोकल सेवा ठप्प झाली आहे. मुलुंडमधून सकाळी 9:38 एकही लोकल सीएसएमटीच्या दिशेनं सुटलेली नाही आणि ह्याचाच फटका अत्यावश्यक सेवेसाठी घराबाहेर पडलेल्या कर्मचाऱ्यांना बसतोय. प्लॅटफॉर्मवर हे कर्मचारी लोकलची वाट पाहत तात्काळच उभे आहेत, परंतु लोकल सेवा अनिश्चित काळासाठी आता स्थगित करण्यात आलेली आहे. मुलुंड रेल्वे स्थानकावरून ह्या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी. मी आता मुंबईच्या मुलुंड रेल्वे स्थानकावर आहे आणि इथली जर आपण दृश्य पाहिली तर अत्यावश्यक सेवेसाठी जे कर्मचारी घराबाहेर पडलेले आहेत ते रेल्वे स्थानकांवर उभे आहेत, परंतु 9:38 एकही लोकल आहे ती सीएसटीच्या दिशेने निघालेली नाहीये. ठाण्यापर्यंत सध्या लोकल सेवा आहे त्या सुरळीत सुरू आहेत, परंतु मुलुंड पासून सीएसटीच्या दिशेपर्यंत दिशेला जाणाऱ्या ज्या लोकल्स आहेत त्या प्रभावित झालेल्या आहेत. सायन जो रेल्वे ट्रॅक आहे सायनच्या इथला त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, तसेच घाटकोपरच्या पुढे देखील काही ठिकाणी आहे ते पाणी साचलेलं आहे रेल्वे ट्रॅकवर, आणि त्यामुळे मुलुंड पासून ते सीएसटीच्या दिशेने लोकल सेवा आहे ती प्रभावित झालेली आपल्याला दिसून येते. सकाळपासूनची जी पावसाची संततधार आहे ती सुरूच आहे आणि मुंबई उपनगरात आता पावसाने अजून जोर धरलेला आहे आणि त्यामुळे अनेक जे कर्मचारी आहेत जे ऑफिसेससाठी निघालेले आहेत अत्यावश्यक सेवेसाठी घराबाहेर पडलेले आहेत ते या ठिकाणी आता प्लॅटफॉर्मवर तात्काळ उभे आहेत. उद्घोषणा देखील केल्या जात आहेत रेल्वे स्थानकांवर की अनिश्चित काळासाठी आहे ती लोकल सेवा आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण या पावसाचा परिणाम आहे तो आता आपल्याला लोकल सेवेवर झालेला देखील आपल्याला पाहायला मिळतोय. पुणे जर्नलिस्ट मयूर राणेचा अमोल पेडणेकर, झी मीडिया, मुंबई. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे वसई विरारमध्ये काल रात्रीपासून रिमझिम पाऊस बरसतोय आणि पावसामुळे शहरातल्या सखल भाग सध्या जलमय झालेले पाहायला मिळत आहे. विरार, नालासोपारा आणि वसई शहरामधल्या काही सखल रस्ते आता पाण्याखाली गेलेले होते, त्यामुळे सकाळी कामासाठी निघालेल्या चाकरमान्यांना त्यामधून वाट काढणं अगदी कसरतीचं होत आहे. वसई विरारमधली दृश्य, वसई विरारमध्ये संततधार सुरू आहे, कालपासूनच हा पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे या परिसरातल्या संततधार पावसामुळे अनेक रस्ते सध्या जलमय झालेले आहेत. हवामान विभागानं अंदाज दिल्याप्रमाणे आता रत्नागिरी जिल्ह्यासाठी देखील पुढचे 4 हे महत्त्वाचे आहेत. सध्या जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाच्या मध्यम आणि हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळतात आणि हवामानामध्ये होणारे हे बदल पावसाची पुढची स्थिती अधिक स्पष्ट करतात. इकडे नवी मुंबई पनवेल या भागामध्ये मध्यरात्रीपासून पावसानं हजेरी लावलेली आहे. या भागामध्ये पाऊस फार मोठा पडत नसला तरी पावसाची संततधार मात्र सुरू आहे, त्यामुळे सकाळी सकाळी घराबाहेर पडणाऱ्या चाकरमान्यांना छत्री घेऊनच घराबाहेर पडावं लागत होतं. विठू माऊलीचा गजर म्हणजे